नमस्कार, मी स्वाती आणि तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर पहा, मी काही फुलझाडांच्या बिया मागवलेल्या आहेत ऑनलाईन आणि ह्या मला भेटलेल्या आहेत गोविंद टाक ह्यांच्याकडून जोधपूर राजस्थानवरून. हे पॅकेट मला रिसीव झालेलं आहे. तर ह्या फुलझाडांच्या बिया आहेत ज्या आपण उन्हाळ्यामध्ये लावतो आणि ह्या मला एक महिन्यापूर्वी हे पॅकेट रिसीव झालेलं होतं आणि त्यानंतर 7-8 दिवस मी काही ह्याच्याकडे बघितलं नाही. पण आता मला या बिया ग्रो करायच्या आहेत कारण फेब्रुवारी महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर आता आपण हे पॅकेट उघडून पाहू. तर पहा, आतमध्ये असे छोटे छोटे पॅकेट्स ह्यावेळेस मी मागवलेले आहेत. आतमध्ये हे छोटे छोटे पॅकेट्स आहेत. तर हे प्रत्येक पॅकेट मला मिळालेलं आहे 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये या रेंजमध्ये. आणि सोबतच मला 4 पॅकेट्स मिळालेले आहेत. पहा, गिफ्ट असं लिहिलेलं आहे. तर ते जे 4 पॅकेट्स आहेत ते मला एकदम फ्री मिळालेले आहेत आणि मी त्यांच्याकडे साधारण मला वाटतं 7-8 प्रकारच्या बिया मागवलेल्या होत्या. पहा, हे आहे विंका म्हणजेच सदाफुली, त्यानंतर गलांडा, तसेच सनफ्लावर, सेलोसिया, अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या बिया मी मागवलेल्या आहेत. त्यानंतर कॉस्मॉस एक मागवलेलं आहे. तसं उन्हाळ्यामध्ये मी जास्त ग्रो नाही करत म्हणून मी ह्यावेळेस हे छोटे छोटे पॅकेट्स मागवले. तर थंडीमध्ये मी खाली तुम्ही जे पाहताय बायोकारचं पॅकेट, तर त्या प्रकारचे मोठे मोठे पॅकेट्स मागवते कारण थंडीमध्ये जी काही रोपं असतात, फुलझाडं असतात, ती जास्तही असतात आणि ऊन जास्त नसल्यामुळे ते सर्वाईव्ह करून जातात. तर ह्यावेळेस मी उन्हाळ्यामध्ये थोडे थोडेसेच लावणारे, म्हणजे मी दरवर्षी थोडेसे कमीच लावते, त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा मी थोडेसेच लावणार आहे. तर आता आपल्याला हे लावण्यासाठी पॉटिंग मिक्स तयार करायचं आहे. तर ही आपली जी नॉर्मल शेतातली माती असते तर तीच आहे. फक्त माती निवडताना अशा प्रकारची माती थोडीशी शोधून आपल्याला घ्यावी लागते. तर यामध्ये जो काही कचरा, छोटे छोटे दगड वगैरे आहेत, तर हे आपल्याला काढून टाकायचे. त्यानंतर जो काही हा कचरा आहे तोसुद्धा काढून टाकायचा आहे. एकदम स्वच्छ अशी माती आपल्याला करून घ्यायची कारण आपण ज्या काही बिया रुजवतो त्याचे जसे जसे छोटे छोटे कोंब वरती निघायला लागतात तर त्यांना वरती यायला कसला त्रास होऊ नये म्हणून शक्यतो मोठ्या साईजची दगडं, कचरा वगैरे काढून टाकायचा. आता यामध्ये आपल्याला पहा ही सँड मिक्स करायची. ही कन्स्ट्रक्शनमध्ये जी वाळू वापरतात ती आहे आणि ती मी बाजरीच्या चाळण्याने चाळून घेतलेली आहे. बाजरीचा नसेल तर ज्वारीच्या चाळण्याने चाळून घेतली तरीही चालेल. यामध्ये आपल्याला जशी रेती असते तशीच टाकायची नाही कारण अगोदरच्या काही व्हिडिओजमध्ये मी पहा न चाळता वापरलेली आहे. पण आता इथे आपल्याला या बिया रुजवायच्या, त्यामुळे शक्यतो चाळून घेतली तर चांगलं राहील, म्हणजे बेटर आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, माती आणि रेती. त्यानंतर यामध्ये कसलं आपल्याला खतं वगैरे ॲड करायची गरज नाही आहे कारण आपल्याला फक्त हे छोटी छोटी रोपं तयार करायची आहेत आणि त्यांना ग्रो होण्यासाठी कसल्याही कंपोस्ट किंवा फर्टिलायझरची, खतांची काही आवश्यकता नसते. त्यामुळे आपल्याला फक्त माती आणि रेती या दोन गोष्टींचीच गरज आहे. पहा, रेती मिक्स केल्यानंतर एकदम पोरस अशी ही आपली माती तयार झालेली आहे, आपलं पॉटिंग मिक्स तयार झालेलं आहे. तर आता हे लावण्यासाठी, बिया रुजवण्यासाठी आपल्याला एकतर मातीची किंवा सिमेंटचीच कुंडी घ्यायची आहे कारण मी प्लॅस्टिकच्या कुंडीमध्ये बघितलं तर त्यामध्ये ओलावा थोडासा जास्त टिकून राहतो आणि त्यामुळे कधी कधी काय होतं, आपल्या बिया ह्या जास्त ओलाव्यामुळे सडून जातात. त्यामुळे माती आणि सिमेंटच्या कुंडीमध्ये काय होतं, मॉइश्चर जास्त राहत नाही कारण मातीच्या गुंडीला पहा छोटे छोटे पोर्स असतात, त्यामुळे ती त्यातली माती लवकर सुकून जाते आणि सिमेंटच्या कुंडीमध्ये सिमेंटचा वापर केल्यामुळे ते सुद्धा पाणी खेचून घेतं, ओलावा खेचून घेतं. त्यामुळे शक्यतो या दोन कुंड्याच वापरायच्या. आणि ह्यामध्ये लावलेलं आपलं जे काही बिया असतील रुजवलेल्या त्या कधीच वाया जात नाही, माझा एक्सपिरियन्स आहे. तर आता ड्रेनेज होलवरती आपल्याला एक एक खडा ठेवून यामध्ये हे पॉटिंग मिक्स भरून घ्यायचं आहे. आणि जे काही पॉटिंग मिक्स आपण भरलेलं आहे वरून साधारण 3 इंचाची जागा सोडून द्यायची, इतपतच हे भरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं पूर्ण हाताने पसरवून एकदम सपाट असं हे करून घ्यायचं आहे. आणि पहा, इथे आपण आता दोन्हीही कुंड्या भरून घेतलेल्या आहेत. तर मी आणखीन एक पहापलीकडे छोटीशी एक कुंडी भरून घेतलेली आहे सिमेंटची, ती सुद्धा मी घरी बनवलेली आहे, ब्लॅक कलरची आहे पहा, काळ्या रंगाची. तर आता आपण यामध्ये बिया कशा लावायच्या ते बघूया. तर हे पहा,
यामध्ये मी काही हे झिनियाचे सीड्स टाकून घेतलेले आहेत आणि थोडीशी मी ही फंजीसाईड पावडर टाकून घेतली आहे. तर फंजीसाईड पावडर जर नसेल तर याला थोडीशी हळद चोळून घेतली तरी चालते. तर हे पहा, अशा या पद्धतीने चोळून घ्यायचे आणि त्यानंतर अर्ध्या एक सेंटीमीटर अशा अंतरावरती या सगळ्या बिया आपल्याला टाकून घ्यायच्यात, कारण ह्यांना वाढीसाठी जागा लागते. त्यामुळे शक्यतो या पद्धतीने टाकून घ्यायच्या. कोणी कोणी डायरेक्ट स्प्रेड करून देतं, पण ते काय होतं, एका जागेवर समजा जर जास्त पडल्या तर त्यांना उगवण्यासाठी ग्रो होण्यासाठी जागा भेटत नाही. त्यामुळे शक्यतो या पद्धतीने टाकून घ्यायच्या. आणि आता पहा, मातीची एकदम पातळ अशी लेअर आपल्याला यावरती टाकून घ्यायची आहे. 1 mm किंवा 1.5 mm या पद्धतीने जी पातळ लेअर आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि आता यानंतर आपल्याला यांना द्यायचं आहे पाणी. तर या पद्धतीनेच आपण बाकीच्या सगळ्या इथे बिया आता लावून घेणार आहोत. तर ही आहे स्प्रे बॉटल. आणि नेहमी सीडलिंगला जेव्हा बियांना त्यानंतर सीडलिंग तयार झाली तरीही आपल्याला जेव्हा पाणी द्यायचं असेल तर ते स्प्रेनेच द्यायचं. तर इथे मी 1 liter पाणी भरून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पहा आता फंजीसाईड पावडर मिक्स करून घेतलेली आहे 1/2 चमचा. फंजीसाईड पावडर नसेल तर हळदी पावडर पाण्यामध्ये मिक्स करायची. आणि पहा, हे हा एक असा एरिया आहे जिथे सकाळची 1 ते 1.5 तासाची सनलाईट असते, अशा ठिकाणी मी हे पॉट्स ठेवलेले आहेत. त्यानंतर हे झाडाखाली आहेत, एक साईडला तुम्ही बघितलं असेल अगोदर एक ख्रिसमस प्लांट आहे. तर त्याच्या थोडंसं साईडला ठेवल्यामुळे त्याची सावली देखील पडते, म्हणजे पूर्ण ऊन देखील यावरती पडत नाही. आणि स्प्रेने पाणी देऊन पहा आता मी इथे ठेवलेले आहे. तर आता हे आहे 15 दिवसानंतरचं अपडेट. आपले झिनियाची रोपं पहा किती छान अशी ग्रो झाले. त्यानंतर हे ट्रू लिव्ज, म्हणजे त्याची जी रियल पानं आहेत ती सुद्धा पहा त्याच्यावरती डेव्हलप झालेली आहेत. आणि हे पॉट्स माझे अजून तिथेच आहेत. तर हे जे झिनी आहेत हे देसी व्हरायटीचे आहेत, त्यामुळे पहा देसी व्हरायटी खूप इझी टू ग्रो असते, लवकर ग्रो होते. तसेच हे आहेत कॉस्मॉस. कॉस्मॉसच्या 2 varieties होत्या आणि ह्यातली 1 variety हायब्रिड आहे आणि ही जी तुम्ही पाहताय दुसरी तर ही ड्वार्फ व्हरायटी आहे, पण हायब्रिड नाही आहे. म्हणजे छोट्या साईजची रोपं आहेत, तशी कॉस्मॉसमध्ये खूप उंचापर्यंत वाढणारी सुद्धा झाडं असतात. आणि ही पहा, जागासुद्धा अजून मी कुंड्यांची चेंज केलेली नाही आहे, तिथेच ठेवलेलं आहे. आणि हे आहे सनफ्लावर. हे पहा, सूर्यफूलसुद्धा खूप चांगल्या प्रकारे उगवलेले आहेत. हे पहा, आणि सूर्यफुलामध्ये सुद्धा मला वाटतं त्यांनी मला प्रत्येक रंगाच्या बिया दिलेल्या होत्या. त्यांच्याकडे 4-5 रंगाची सूर्यफुलं होती. आणि हे पहा, ही एक छोटंसं अजून ग्रो होतं आहे. त्यानंतर हे आहे सेलोसिया. तर यामध्ये लावलेली जी ही रोपं आहेत ही हायब्रिड होती, तर हायब्रिडची सुद्धा यावेळेस मी एवढी काही केअर घेतली नाही. हे पहा, हा गलांडा आहे. तर हे अजून गलांड्याची रोपं ग्रो होत आहेत. आणि त्यानंतर हे आहे सुपारीची रोपं. तर ही सुद्धा हायब्रिड आहेत. आणि म्हणजे ह्यातली जी काही ही तिन्ही रोपं आहेत ही सगळी हायब्रिड व्हरायटीची आहेत. तर ह्यातली आता जेवढी ग्रो झाली तेवढीच झाली. आणि हायब्रिड व्हरायटी तसं ग्रो करायला खूप डेलिकेट असते आणि त्याची खूप एक्स्ट्रा काळजीसुद्धा घ्यायला लागते. जर काळजी नाही घेतली तर पहा अशा प्रकारे काही काही डेडसुद्धा होतात. उगवल्यानंतरसुद्धा फंगस लागून काही काही रोपं 2-3 inches होऊनसुद्धा मरतात. त्यामुळे शक्यतो फंजीसाईड पावडरचा स्प्रे करत राहायचं. आणि हे पहा, हे आहे कोचिया. हे मी असेच सगळे जेवढे त्यांनी मला पाठवलेले होते ते मी सगळे कढीपत्त्याच्या कुंडीमध्ये पहा फक्त टाकून दिले होते आणि ते सगळेच्या सगळे ग्रो झालेले आहेत. हे सुद्धा एक हे एक फुलझाड नाही आहे, पण ह्याने उन्हाळ्यामध्ये आपल्या बागेमध्ये खूप छान अशी ग्रीनरी येते. तर अशा प्रकारे पहा, मी सगळ्या सीडलिंगचं अपडेट तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि जर ग्रो करायचं असेल, कोणी नवीन गार्डनर असेल, तर शक्यतो त्यांनी सुरुवातीला देसी म्हणजे साध्या व्हरायटीज असतात त्याच शक्यतो ग्रो कराव्या. न सुरुवातीला कसं हायब्रिड न ग्रो केलेलंच बरं. थोडासा एक्सपिरियन्स आल्यानंतर एखाद्या वेळेस एखादं पॅकेट मागून मग ते आपण ट्राय करून बघू शकता. तसे हायब्रिड सीड्स महाग असतात आणि देसी काही जे सीड्स असतात ते स्वस्तही असतात आणि उगवायलासुद्धा सोपे जातात. त्यामुळे शक्यतो जे कुणी नवीन ज्यांना कुणाला ट्राय करून बघायचं असेल त्यांनी शक्यतो देसी व्हरायटी ट्राय करून बघा आणि मग नंतर हायब्रिडकडे जा. म्हणजे आपले पैसेसुद्धा वेस्ट जाणार नाहीत, कारण जर हायब्रिड घेतलं आणि ते नाही उगवलं तर आपले पैसेसुद्धा वेस्ट
जाऊ शकतात, त्यामुळे शक्यतो एवढी काळजी घ्यावी. तर आता ह्याच्या ट्रान्सप्लांटिंगचा व्हिडिओ मी तुमच्याशी नंतर परत नक्की शेअर करेल. आणि आजच्यापुरतं एवढंच. जर कोणाला हे सीड्स मागवायचे असतील तर तुम्ही मागू शकता, त्यांचा फोन नंबरसुद्धा मी इथे स्क्रीनवरती देईल. आणि लवकरच भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, हॅपी गार्डनिंग.